सो हाय फ्रेंड्स, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण बघणार आहे चिकनची रेसिपी. आज आहे फ्रायडे, सो म्हटलं आज रेसिपी आपण शेअर करूया, कारण की वेगळ्या पद्धतीचे चिकन करणार आहे. तेच चिकन आणि खाऊन कंटाळा येतो आपल्याला, म्हणून वेगळ्या पद्धतीचं ट्राय करणार आहे. छान बाहेर पाऊस पण लागतोय आणि येस, मी ही रेसिपी यूट्यूबवरच बघितलेली आहे आणि तीच बघून मी आजचा ट्राय करणार आहे, तुम्हाला पण दाखवणार आहे आणि त्याचे रिव्ह्यू पण शेअर करणार आहे. सो तुम्ही आजचा ब्लॉग हा पूर्ण बघा. तर आपण चिकन मॅरिनेटची तयारी करूया. पहिले आपण लसूण, आलं आणि कोथिंबीर घ्यायचं आहे, हे वाटून घ्यायचं आहे आणि नंतर 7-8 कांदे आपण तळून घ्यायचे आहे. तेलामध्ये चांगले कुरकुरीत व्हायला पाहिजे आणि मग ते तेल एक्सेस असेल ते आपण साईडला काढून ठेवायचे. एका साईडला मी असं तेल काढून ठेवलेलं आहे, कारण की एक्सेस तेल हे निघायला पाहिजे, नाही तर सारखा तेलखटपणा आपला तरीसारखं साठेल. कारण की काही जणांना आवडतं, काही जणांना आवडत नाही. त्याच्यासाठी मी हे तेल असं साईडला काढून ठेवलेलं आहे आणि त्याच तेलात फोडणी द्यायची आहे. नंतर मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे 700 ग्राम चिकन आहे आणि त्याच्यामध्ये मी दही टाकलेलं आहे आणि दही नंतर आलं, लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट केलेली होती ती टाकायची आहे. पूर्ण चिकन हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि ते 1 तास तरी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे चांगलं. आणि येस, आपण चिकन बघा मस्तपैकी ढवळून घेतलेलं आहे. मी तर हाताने लावून घेतलेलं आहे. बाकीचे लागणारे मसाले सांगते. इथे मी धने, जिरं घेतलेलं आहे, सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे, गरम मसाला, हळद घेतलेला आहे, कश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे आणि इथे मी हे सगळं भाजून घेतलेलं आहे साहित्य. धने, जिरे आणि सुक्या मिरच्या आपण 2 मिनटं भाजून झाल्यानंतर त्या मिक्सरला वाटायचं आहे, बारीक पेस्ट करायची आहे. त्यानंतर आपण तीच कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये आपण तो मसाला टाकायचा आहे आणि मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. सॉरी, मी एका हाताने शूट करते आणि एका हाताने मी तुम्हाला चिकन दाखवते, त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसते. बाकी इथे मी मसाले टाकलेले आहे, कश्मीरी लाल मिरची, गरम मसाला आणि हळद हे टाकून घ्यायचे आहे. मी 2 चमचे कश्मीरी मिरची मसाला टाकलेला आहे आणि 1 चमचा हळद टाकलेला आहे आणि 1 चमचा गरम मसाला. त्याच्यानुसार कलर येणार आणि नंतर आपण लास्टला मीठ ॲड करायचं आहे. चवीनुसार तुम्हाला किती लागतं तेवढं टाका. त्याच्यानंतर मी हे फक्त वाफेवर शिजवून घेते आहे आणि येस, आपलं 10-15 मिनटानंतर चिकन असं दिसतं आणि येस, खायला तर खूप टेस्टी लागतं. चिकन झाल्यानंतर मी थोडं टेस्ट केला आणि टेस्ट केल्यानंतर थोडंसं मीठ मला कमी जाणवलं. बाकी चिकन चांगलं शिजलं होतं, ते मी मीठ नंतर ॲड केलं. तर मंडळी, आपलं चिकन रेडी झालेलं आहे. थोडं टेस्टिंग करून बघितलं, खूप छान लागलं. पद्धत पण वेगळी आहे. आपल्या मालवणीमध्ये जसं चिकन करतं तसं नाही आहे, थोडी डिफरंट पद्धत वापरली आहे मी. हे हैदराबादी चिकन आहे आणि ह्याच्यामध्ये खोबऱ्याचा पण वापर केला नाही आहे आणि टमॅटोचा पण वापर केला नाही आहे. आता ह्या गोष्टी थोड्या महाग झालेल्या आहेत, सो मी ह्या पद्धतीचं चिकन ट्राय केलेलं आहे. सो तुम्ही पण ट्राय करा आणि नक्की रिव्ह्यू तुमचे माझ्या कमेंटमध्ये शेअर करा, कसं वाटलं चिकन ते. थोडी पद्धत वेगळी आहे, त्यामुळे तुम्हाला हे चिकन छान पण लागेल. सो येस, हा होता आजचा व्हिडिओ चिकन रेसिपीचा. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय. जबरदस्त, टेस्टी, जरा वेगळ्या पद्धतीचं आहे. छान आहे, खरं आवडलं ना? त्यांना आवडलं म्हणूनच ते बोलतात, नाही आवडलं तरी समोरासमोर सांगून टाकतात, हो ना?